नमस्ते. मी आज आंब्याच्या पुऱ्या बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे गव्हाचं पीठ आहे, म्हणजे आपल्याला जेवढं लागेल तेवढं घ्यायचं आहे. हे आंबा आहे, आंब्याचा ज्यूस काढून घेतलाय. हा एक आंबा, एवढा मोठा आंबा होता, हापूस आंबा. त्याच्यासाठी हे ना मिक्सरला लावून मी ज्यूस करून घेतलेला आहे, साल काढून. त्याच्यासाठी हे पाववाटी तेल आहे. हे मोहनसाठी घ्यायचं आहे पिठामध्ये. हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे तळण्यासाठी तेल घ्यायचं आहे. आणि या मिश्रणामध्ये आहे ना, असं आपल्याला थोडासा म्हणजे पाववाटी रवा घ्यायचा आहे. आता मी पहिले तुम्हाला आहे ना हे सगळं मिक्स करून दाखवते. आता मी पहिला हा आंब्याचा रस घेते. 1 वाटी आहे आणि 1 आंब्याचा रस आहे. त्याच्यामध्ये हा रवा टाकायचा आहे, पाववाटी. आता याच्यामध्ये आहे ना जेवढं मावेल ना तेवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आधी आपण थोडा घ्यायचा. याच्यामध्ये हे तेल घ्यायचं, पाववाटी. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं. आता मी हे ना जेवढं ह्या रसामध्ये पीठ लागेल ना तेवढं घ्यायचं आहे. मी तुम्हाला हाताने मळून आहे ना, पाणी घ्यायचं नाही आहे. जेवढं पीठ लागेल तेवढं मी तुम्हाला मळून गोळा करून दाखवते. असं चांगलं पीठ आहे ना, ह्याच्यामध्ये थोडं सुद्धा पाणी नाही घेतलेलं आहे. जेवढं मावेल तेवढंच घेतलेलं आहे. आणि आता तुम्हाला डब्बल बनवायचं असेल ना, तर जेवढं मी साहित्य घेतलंय ना त्याचं तुम्ही डब्बल घ्यायचं, टिब्बल घ्यायचं. म्हणजे जसं तुम्हाला वाढवायचं असेल ना तेव्हा तसं तुम्ही वाढवू शकता. पण जो मी आता प्रकार सांगितलाय ना तुम्हाला घ्यायचा, 1 वाटी, पाववाटी, हे सगळं असं घ्यायचं. आता मी याचे आहे ना तुम्हाला पाटावर ना चपातीसारखे लाटून पुऱ्या करून दाखवते वाटीने. त्याचे आता ह्याचे 2 गोळे केले आहे. तोपर्यंत मी तेल तापायला तुम्हाला दाखवते. म्हणजे गोल पुऱ्या कशा येतात. अशीच आपल्या तर चपाती पण असे म्हणजे नकाशे येत असतील ना वाकडे तिकडे, तर आपण गोल ताट घ्यायचा मोठा आणि ते ताट आहे ना चपातीवर मारायचा. मग त्याच्यामुळे गोल चपाती येते आपली. हे उरलेलं पीठ आहे ना हे एकत्र गोळा करून ह्याचे पण आपण पुऱ्या बनवू शकतो. आता मी हे तुम्हाला पहिले तळून दाखवते. तेल तापलं का नाही बघण्यासाठी हे आपण छोटं पिठाचं आहे ना गोळा छोटा करून असं टाकायचा, म्हणजे तेल तापलं. आणि काढून आहे ना ही आपण काय करायची, अशी गॅसवर ठेवायची शेगडीवर.
ही असं छोटी पुरी पहिली काढून अशी गॅसवर ठेवायची शेगडीवर, म्हणजे शेगडीसाठी. पहिले पुऱ्या सोडून बघते. मस्त फुगतात आहे छान. असा कलर होईपर्यंत तळायचे, ते गोल्डनचा कलर होईपर्यंत. असे पुरे मस्त असे फुगतात बघा असे. आणि असं कलर येईपर्यंत असे असे चांगले भाजतात, तेव्हा आपण काढायचे. उलटे सुलटे फिरवत नाही राहायचं. गॅस जरा मीडियमवर ठेवायचा तेल तापल्यावर. असे पुरे आता मी सगळे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आंब्याचे पुऱ्या मस्त छान झालेले आहे. असे तुम्ही पण बनवा मस्तपैकी. आता आंबे आहेत तर, आणि मला मस्तपैकी फोटो काढून पाठवा आंब्याची पुरी.